हॅलो फ्रेंड्स, कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर या JMFC मेन्ससाठी असणाऱ्या सब्जेक्टवरचं आपलं हे सेकंड व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण जजमेंट आणि डिक्री यामधला डिफरन्स समजावून घेणार आहोत. JMFC मेन्स एक्झामिनेशनसाठी एक महत्त्वाचा क्वेश्चन यावर फ्रेम झालेला आहे, तो म्हणजे डिस्कस द स्टेटमेंट जजमेंट अँड डिक्री आर वन अँड द सेम. लॉंग क्वेश्चन फ्रेम झालेला आहे 8 मार्क्ससाठी. तर बघूयात की नेमकं उत्तरामध्ये आपल्याला काय काय मुद्दे कव्हर करणं आवश्यक आहे. तर ते सर्व पॉईंट्स आपण आज या ठिकाणी डिस्कस करूयात. तर उत्तरामध्ये महत्त्वाचे सेक्शन्स असणं फार महत्त्वाचं आहे, जे म्हणजे सेक्शन 2 सब क्लॉज 2 डिक्रीचे डेफिनेशन, सेक्शन 2 सब क्लॉज 9 जजमेंट म्हणजे काय, ऑर्डर 20 अँड सेक्शन 33 जे की इम्पॉर्टंट प्रोविजन्स आहेत रिलेटिंग टू जजमेंट अँड डिक्री. तर बघूयात की पहिला पॉईंट काय असेल. जजमेंटची डेफिनेशन आहे सेक्शन 2 सब क्लॉज 9मध्ये. जजमेंट म्हणजे काय? इट स्टेट्स दॅट अ जजमेंट मीन्स द स्टेटमेंट गिवन बाय द जज ऑन द ग्राउंड्स ऑफ अ डिक्री ऑर ऑर्डर. Every judgment delivered by a court to which CPC applies has to deliver a reasoned judgment. जजमेंट म्हणजे काय म्हटलेलं आहे की एक स्टेटमेंट आहे, कशासाठी दिलेलं की डिक्री किंवा ऑर्डरचे जे ग्राउंड्स असतील ते ग्राउंड्सवर कोर्ट काय येऊन पोहोचलं त्यासाठी एक स्टेटमेंट देतं कोर्ट. त्या स्टेटमेंटलाच आपण जजमेंट असं म्हणतो. आणि एव्हरी जजमेंट डिलिव्हर्ड बाय अ कोर्ट टू विच CPC अप्लाइज हॅज टू डिलिव्हर अ रिझन जजमेंट. प्रत्येक जजमेंट देत असताना CPC खाली कोर्टानं त्यासाठी एक योग्य ते कारण दिलेलं असावं त्या जजमेंटचं. तर सेकंड नंबरचा पॉईंट बघूयात. कंटेंट्स इन जजमेंट्स ऑफ अदर कोर्ट, ऑर्डर 20 रूल 4. अ जजमेंट other than that of a court of small causes shall contain the following components. आता ह्याच्यामध्ये कंटेंट्स इन जजमेंट्स ऑफ अदर कोर्ट्स म्हणजे स्मॉल कॉजेस कोर्ट्स सोडून जे अदर कोर्ट्स आहेत त्यांच्या जजमेंटमध्ये काय काय गोष्टी कव्हर असायला पाहिजेत ते आपण आता बघूयात. त्यातला पहिला पॉईंट आहे अ कन्साइज स्टेटमेंट ऑफ द केस. केसचं एक कन्साइज स्टेटमेंट असायला पाहिजे. सेकंड नंबर द पॉईंट्स ऑर इश्यूज फॉर डिटर्मिनेशन असायला पाहिजेत. थर्ड द डिसिजन ऑन सच पॉईंट्स ऑब्लिक इश्यूज असायला पाहिजेत. आणि फोर्थ आहे द रिझन फॉर सच डिसिजन. ह्या 4 गोष्टी असायला पाहिजेत. केसचं स्टेटमेंट, पॉईंट्स ऑर इश्यूज फॉर डिटर्मिनेशन, डिसिजन ऑन सच पॉईंट्स ऑर इश्यूज आणि रिझन. स्टेटमेंट, पॉईंट्स, डिसिजन आणि रिझन ह्या 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता कंटेंट्स इन जजमेंट्स ऑफ स्मॉल कॉजेस कोर्ट, याआधी आपण अदर कोर्ट्समध्ये जजमेंटमध्ये काय काय कंटेंट्स असायला पाहिजे ते पाहिलं. आता आपण बघूया की स्मॉल कॉजेस कोर्टच्या जजमेंटमध्ये काय कंटेंट्स असायला हवेत. त्याच्यामधले फर्स्ट पॉईंट आहे द पॉईंट्स ऑर इश्यूज फॉर डिटर्मिनेशन आणि सेकंड आहे द डिसिजन ऑन सच पॉईंट्स ऑर इश्यूज. आता वरच्या आपण पॉईंटमध्ये बघितलं की कन्साइज स्टेटमेंट असायला पाहिजे, पॉईंट्स असायला पाहिजेत, डिसिजन ऑन सच पॉईंट्स ऑर इश्यूज असायला पाहिजे आणि रिझन असायला पाहिजे त्या डिसिजनचं. आता यामध्ये स्मॉल कॉजेस कोर्टच्या जजमेंट लिहित असताना वरील कन्साइज स्टेटमेंट लिहिणं गरजेचं नाही आहे आणि रिझन फॉर सच डिसिजन हे लिहिणं गरजेचं नाही आहे. फक्त पॉईंट्स ऑर इश्यूज फॉर डिटर्मिनेशन आणि डिसिजन ऑन सच पॉईंट्स, डिसिजनचं रिझन लिहिणं आवश्यक नाही आहे. त्यामध्ये बघूयात नंतर आपण माहिती घेतली जजमेंटची. जजमेंट्स म्हणजे काय आणि जजमेंटचे कंटेंट्स काय असायला पाहिजेत. स्मॉल कॉजेस कोर्टच्या जजमेंटमध्ये काय कंटेंट्स असतात आणि अदर कोर्टच्या जजमेंटमध्ये काय कंटेंट्स असतात. आता बघूयात आपण डिक्रीची डेफिनेशन, जी आपण व्हिडिओ 1मध्ये पाहिलेली आहे. डिक्रीची डेफिनेशन दिलेली आहे सेक्शन 2 सब क्लॉज 2मध्ये. Decree means the formal expression of an adjudication which, so far as regards the court expressing it, conclusively determines the rights of the parties with regard to all or any of the matter in controversy in the suit and may be either preliminary or final.
त्यानंतर आपण डिक्रीचे कंटेंट्स बघूयात. कंटेंट्स ऑफ डिक्री ऑर्डर 20 रूल 6मध्ये दिलेले आहेत. फर्स्ट आहे डिक्री शॉल ॲग्री विथ जजमेंट. सेकंड, शॉल कंटेन नंबर ऑफ द सूट्स, द नेम्स अँड डिस्क्रिप्शन ऑफ द पार्टीज, their register addresses, particular of the claim, the relief granted, amount of cost and rules regarding payment of cost. थर्ड वन आहे कंटेंट्स डिपेंड्स अपॉन सब्जेक्ट मॅटर ऑफ डिक्री. हे झाले महत्त्वाचे कंटेंट्स डिक्रीचे. आपण काइंड्स पाहिल्या डिक्रीच्या, प्रिलिमिनरी डिक्री, फायनल डिक्री, पार्टली प्रिलिमिनरी अँड पार्टली फायनल डिक्री, आणि जे की जजमेंटला नाही आहेत, जजमेंटचे काइंड्स नाही आहेत, देअर इज नो काइंड्स ऑफ जजमेंट. त्यानंतरचा पॉईंट बघूयात. सेक्शन 33 सेज द कोर्ट आफ्टर द केस हॅज बीन हर्ड शॉल प्रोनाऊन्स जजमेंट अँड ऑन सच जजमेंट अ डिक्री शॉल फॉलो. सेक्शन 33 सांगतोय की केसची सुनावणी संपली की कोर्टानं जजमेंट पास करावं आणि अशा जजमेंटनंतर लगेचच डिक्री येईल. ऑन सच जजमेंट अ डिक्री शॉल फॉलो. म्हणजेच जजमेंट आधी पास होईल, त्यानंतर त्याला फॉलो करेल डिक्री. त्यानंतर 8वा पॉईंट आहे ऑर्डर 20 रूल 6A सांगतोय डिक्री शुड बी ड्रॉन अप ॲज एक्सप्रेसली ॲज पॉसिबल विदिन 15 days फ्रॉम द डेट ऑफ जजमेंट. ऑर्डर 20 रूल 6A सांगतोय की जजमेंट पास झाल्याच्या नंतर जेवढ्या लवकर शक्य होईल, जेवढा फास्ट होईल तेवढा लवकर 15 दिवसाच्या आतमध्ये डिक्री पास करण्यात यावी, डिक्री तयार करण्यात यावी. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे अ डिक्री शीट इज ड्रॉन अप इन सपोर्ट ऑफ जजमेंट. इट कंटेन्स द फायनल कन्क्लुजन ऑफ द जजमेंट अँड एन्युमरेट्स देअर इन द कॉस्ट इन्कर्ड बाय बोथ द पार्टीज. अ जजमेंट इज द रिझनिंग गिवन बाय द जज ॲज टू व्हाय द डिक्री वॉज गिवन. आता आपण कन्क्लुजन बघूयात. फ्रॉम द अबोव डिस्कशन we may conclude that the judgment and decree are not the same and one, but both are different, and decree follows the judgment. आपला क्वेश्चन होता की जजमेंट आणि डिक्री हे सेम आहेत, एकच आहेत, परंतु हे सगळे आपण पॉईंट्स डिस्कस केले ज्यावरून आपल्याला असं लक्षात आलं की जजमेंट आणि डिक्री हे दोन्ही सेम नाही आहेत, वेगवेगळे आहेत. आधी जजमेंट पास करतं कोर्ट, त्यानंतर डिक्री तयार होते. तर आता बघूयात की डिफरन्स ह्याच्यातले काय आहेत, डिफरन्सचे महत्त्वाचे पॉईंट्स कोणते कोणते आहेत. तर जजमेंट आहे सेक्शन 2 सबक्लॉज 9 CPC. डिक्री आहे सेक्शन 2 सबक्लॉज 2 CPC. आता जजमेंट म्हणजे काय? इट मीन्स अ स्टेटमेंट गिवन बाय अ जज ऑफ द ग्राउंड ऑफ अ डिक्री ऑर ऑर्डर. एक स्टेटमेंट आहे न्यायाधीशांनी दिलेलं, डिक्रीच्या ग्राउंड्सचं हे करणारं, एक्सप्लेन करणारं. डिक्री म्हणजे इट मीन्स फॉर्मल एक्सप्रेशन ऑफ एन ॲडज्युडिकेशन विच सो फार ॲज रिगार्ड्स द कोर्ट एक्सप्रेसिंग इट कन्क्लुझिव्हली डिटरमाइन्स द राईट्स ऑफ द पार्टीज. जजमेंट्सचे कुठलेही काइंड्स नाही आहेत. डिक्रीचे वेगवेगळे काइंड्स आहेत, प्रिलिमिनरी डिक्री, फायनल डिक्री, पार्टली प्रिलिमिनरी अँड पार्टली फायनल डिक्री आणि डीम्ड डिक्री. हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे डिफरन्समधला. थर्ड डिफरन्स आपल्याला म्हणता येईल की नो फॉर्मल एक्सप्रेशन ऑफ ऑर्डर इज नेसेसरी इन द जजमेंट. पण डिक्रीच्या बाबतीमध्ये डिक्री मीन्स फॉर्मल एक्सप्रेशन ऑफ एन ॲडज्युडिकेशन. चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे अ जजमेंट कंटेम्प्लेट्स अ स्टेट प्रायर टू द पासिंग ऑफ अ डिक्री. डिक्रीच्या आधीची एक स्टेज आहे जजमेंट म्हणजे. डिक्री आफ्टर द प्रोनाउन्समेंट ऑफ अ जजमेंट अ डिक्री शॉल फॉलो. हा एक चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे. पाचवा, a judgment is the reasoning given by the judge as to why the decree was given. A judgment explains the legal reasoning that formed the basis for the decree. डिक्रीमध्ये पाचवा पॉईंट असा येईल अ डिक्री इज व्हॉट द कोर्ट ऑर्डर्स अ पार्टी टू डू. इट इज डिटर्मिनेशन ऑफ द राईट्स अँड लायबिलिटीज ऑफ द पार्टीज. अशा रीतीने आपण जजमेंट आणि डिक्री या दोन्ही कन्सेप्टबद्दल डिस्कशन केलं, दोघांमधलं रिलेशनशिप समजून घेतली आणि एक कन्क्लुजन यामध्ये असं निघालं की जजमेंट आणि डिक्री हे काही सेम नाही आहेत, हे दोन्ही डिफरंट कन्सेप्ट आहेत.
जजमेंट जे आहे ते सेक्शन 2 सब क्लॉज 9मध्ये डिफाईन केलेलं आहे आणि जे डिक्री जे आहे ते सेक्शन 2 सब क्लॉज 2मध्ये डिफाईन केलेलं आहे. त्यानंतर आपण ऑर्डर आणि डिक्री या दोघांमधली रिलेशनशिप समजून घेणार आहोत, दोघांमधला फरक समजून घेणार आहोत. सेक्शन 2 सब क्लॉज 14 डील्स विथ ऑर्डर and section 2 subclause 2 of the CPC deals with decree. The adjudication of the court may either be decree or an order and cannot be both. आता बघूयात की ऑर्डर म्हणजे काय. ऑर्डर सेक्शन 2 subclause 14 means the formal expression of any decision of a civil court which is not a decree. आणि डिक्री म्हणजे काय बघूयात. सेक्शन 2 सब क्लॉज 2 डिक्री मीन्स द फॉर्मल एक्सप्रेशन ऑफ एन ॲडज्युडिकेशन विच सो फार ॲज रिगार्ड्स द कोर्ट एक्सप्रेसिंग इट कन्क्लुसिव्हली डिटरमाइन्स द राईट्स ऑफ द पार्टीज with regard to all or any of the matters in controversy in the suit and may be either preliminary or final or partly preliminary and partly final decree. आता याच्यामध्ये काही सिमिलरिटीज आहे का त्या डिस्कस करूयात. तर याच्यामध्ये 4 सिमिलरिटीज आहेत, 4 पॉईंट्स आहेत जे सिमिलर आहेत ऑर्डरमध्ये आणि डिक्रीमध्ये. त्यातला फर्स्ट पॉईंट आहे बोथ रिलेट टू मॅटर इन कॉन्ट्रोवर्सी. सेकंड, both are decisions given by a court. Third, both are adjudication of a court of law. And fourth, both are formal expression of a decision. ह्या ज्या 4 गोष्टी आहेत त्या सिमिलॅरिटीज दाखवतात दोघांमध्ये. यानंतर बघूयात डिफरन्सेस काय आहेत डिक्रीमध्ये आणि ऑर्डरमध्ये. त्यातला पहिला पॉईंट आहे डिफरन्समधला. A decree can only be passed in a suit which commenced by presentation of a plaint. डिक्री कुठे पास होईल, जो सूट आहे त्यामध्येच पास होईल. ऑर्डर, an order may be originate from a suit by presentation of a plaint or may arise from a proceeding commenced by a petition or an application. हा एक महत्त्वाचा डिफरन्स आहे. डिक्री ही सूटमध्येच पास होईल, पण ऑर्डर ही सूटमध्येही पास होईल. त्यानंतर एखादं जर ॲप्लिकेशन आपण केलेलं असेल कोर्टाला त्यामध्ये देखील ऑर्डर पास होऊ शकते, सूटच असणं आवश्यक नाही आहे. त्यानंतरचा सेकंड पॉईंट आहे अ डिक्री इज अन ॲडज्युडिकेशन कन्क्लुसिव्हली डिटरमाइनिंग द राईट्स ऑफ द पार्टीज विथ रिगार्ड टू ऑल ऑर एनी ऑफ द मॅटर इन कॉन्ट्रोवर्सी. ऑर्डर, an order on the other hand may or may not final determination of such right. एक महत्त्वाचा डिफरन्स आहे की डिक्री हे जे आहे ते कन्क्लुसिव्हली डिटरमाइन करते पार्टीचे राईट्स. ऑर्डरमध्ये पार्टीचे राईट्स हे कन्क्लुसिव्हली डिटरमाइन होतीलच असं काही नाही आहे. थर्ड पॉईंट आहे डिफरन्सचा अ डिक्री मे बी प्रिलिमिनरी ऑर फायनल ऑर पार्टली प्रिलिमिनरी ऑर पार्टली फायनल. म्हणजे काइंड्स आहेत डिक्रीला. देर कॅनॉट बी अ प्रिलिमिनरी ऑर्डर. ऑर्डरला तसे कुठलेही काइंड्स नाही आहेत. फोर्थ पॉईंट आहे एक्सेप्ट इन सर्टन सूट्स व्हेअर प्रिलिमिनरी अँड फायनल डिक्री आर पास्ड इन एव्हरी सूट देअर कॅन बी ओनली वन डिक्री. तसेच ऑर्डरमधला पॉईंट बघूयात. इन केस ऑफ अ सूट ऑर प्रोसिडिंग अ नंबर ऑफ ऑर्डर्स मे बी पास्ड. डिक्री ही एकदाच पास होत असते एका सूटमध्ये फायनल डिक्री, परंतु एखाद्या याच्यामध्ये सूटमध्ये किंवा प्रोसिडिंगमध्ये नंबर ऑफ ऑर्डर्स या पास होऊ शकतात. त्याच्यानंतर 5वा पॉईंट आहे डिफरन्सचा एव्हरी डिग्री इज अवेलेबल अनलेस एक्सप्रेसली प्रोव्हाइडेड. 5वा पॉईंट आहे ऑर्डरमधला बट एव्हरी ऑर्डर इज नॉट अपिलेबल ओनली दोज ऑर्डर्स आर अपिलेबल ॲज स्पेसिफाईड इन द कोड. प्रत्येक डिक्रीला अपील करता येऊ शकतं पण प्रत्येकच ऑर्डरला अपील करता येत नाही. तसं कायद्यामध्ये प्रोव्हिजन असणं आवश्यक आहे अपील करण्यासाठीचं. त्याच्यानंतर 6वा पॉईंट आहे डिफरन्सचा अ सेकंड अपील लाईज टू द हायकोर्ट ऑन सर्टन ग्राउंड्स फ्रॉम द डिग्री पास्ड इन फर्स्ट अपील. ऑर्डर देअर मे बी 2 अपील्स विच नो सेकंड अपील लाईज इन केस ऑफ अपिलेबल ऑर्डर्स. हे पाहिले आपण महत्त्वाचे डिफरन्सेस. अशा रीतीने आपण ऑर्डर आणि डिग्री याबद्दल डिस्कशन केलेलं आहे.
थँक्यू.